नमस्ते इंडिया. आज मी तुमच्यासोबत एका छोट्या विषयावरती चर्चा करणार आहे. ते म्हणजे संचारबंदी पूर्वीचा भारत आणि संचारबंदी दरम्यानचा भारत. जसं की मित्रांनो, बघायला गेलं तर कोणत्याही गोष्टीचे दोन पैलू असतात. एक म्हणजे सकारात्मक आणि एक म्हणजे नकारात्मक. जसं की संचारबंदीला आपण जर सकारात्मक दृष्टिकोनाने जर पाहिलं तर जे आजपर्यंत शक्य नव्हतं की संपूर्ण कुटुंब जरी एकत्र राहत असेल तरी एकमेकांना आपण वेळ देऊ शकत नव्हतो. तर आज संचारबंदीमुळे आपण सगळे कुटुंब आज आपण एकत्र घरात आहोत. तर त्यामुळे आपण आपल्या फॅमिलीला वेळ देऊ शकत आहोत. त्यांच्यासोबत जेवण करू शकतो, त्यांच्यासोबत टी व्ही बघू शकतो, नवीन नवीन गेम्स खेळू शकतो, नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज करू शकतो. त्यानंतर संचारबंदीपूर्वी आपल्याला काही खायची इच्छा जरी झाली तर आपण बाहेर पडून जवळपासच्या उपहारगृहामध्ये जाऊन आपण जेवत होतो, ऑर्डर करत होतो. पण संचारबंदीमुळे आपण सगळे घरी आहोत. तर याच्यामध्ये आपण खूप काही सवयी आत्मसात करण्याची संधी आहे. जसं की जेवणाचे नवीन नवीन पदार्थ शिकणे, त्यानंतर शरीरासाठी आवश्यक असणारा घरगुती व्यायाम करणे, त्यानंतर नवीन नवीन बुक्स रीड्स करणे, लाईक धार्मिक ग्रंथ किंवा मोटिवेशनल पुस्तके असतील किंवा स्टोरीचे पुस्तकं असेल तर ते आपण रीड करू शकतो घरी बसून. आपणा सर्वांना माहितीच आहे की अन्न, वस्त्र आणि निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत, बेसिक नीड्स आहेत. तर आज सगळ्यांकडे वस्त्र आणि निवारा तर आहे, पण अन्नाचं असं आहे की त्याच्यासाठी पैसा लागतो आणि काही घरांमध्ये इन्कम चालू असल्यामुळे त्यांच्या घरातील उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटत आहे. पण काही घरामध्ये अशी परिस्थिती आहे जिथे त्यांचा कर्ता जर घराबाहेर पडला तरच त्यांच्या घर चालू शकत होतं. पण आज संचारबंदीमुळे संपूर्ण भारत देश बंद असल्यामुळे त्यांना घराबाहेर पडता येत नाही आणि त्यांच्या कुटुंबाची जी उदरनिर्वाहाची जी परिस्थिती आहे ती कुठेतरी पूर्ण करू शकत नाही आहेत. सो त्यामुळे तुमच्या एरियामध्ये असे कुठे कुटुंब तुम्हाला जर दिसले किंवा आढळले तर त्यांना शक्यतो त्या प्रकारे त्यांना मदत करा आणि त्यांचा उदरनिर्वाहाचं त्यांना व्यवस्थापन करा. संचारबंदीपूर्वी जर का आपल्याला सर्दी, ताप किंवा खोकला वगैरे झाला तर आपण नॉर्मली घेत होतो त्याला किंवा जवळपासच्या क्लिनिकमध्ये जाऊन त्याच्यावरती इलाज आपण करू शकत होतो. पण आज जर आपल्याला सर्दी, ताप, खोकला जर झाला तर आपल्याला कुठेतरी एक संशय येतो कोविड-19चा, राईट. सो याच्यावरती 2 ओळी मी बोलू इच्छितो. जर का सर्दी, ताप, खोकळा झाला, जर का सर्दी, ताप, खोकळा झाला, मला कोरोना झाल्यासारखं वाटतंय. तर टेन्शन घ्यायची काही गरज नाही मित्रांनो. जर तुम्हाला असं काही लक्षण आढळलं तर तुम्ही जवळपासच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन याच्यावरती उपचार घेऊ शकता, त्याचे टेस्ट करू शकता. कारण की आपल्यासाठी जे 24 तास कार्यरत असलेले आपले वैद्यकीय कर्मचारी जे आहेत त्यांचे मी मनापासून आभार मानतो. त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता पाळा. त्यानंतर त्यांनी दिलेले सल्ले हे पाळा जवळ डेली बेसिसवरती. त्यानंतर आपले सफाई कर्मचारी जे आहेत, पोलीस कर्मचारी जे आहेत, जे रात्रंदिवस आपल्यासाठी कार्यरत आहेत, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. आज आपल्या सुरक्षेसाठी ते घराबाहेर आहेत. तर त्यांना कोणत्याही प्रकारची दुःख होणार नाही किंवा त्यांना कोणत्या प्रकारचा त्रास होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे तुम्ही घरी राहा. आज आपण घरी असेल तर आपलं कुटुंब सुरक्षित राहील. आज आपलं कुटुंब सुरक्षित असेल तर आपला एरिया सुरक्षित राहील. एरिया सुरक्षित राहिला तर आपले शहर, आपलं गाव सुरक्षित राहील. आपलं शहर सुरक्षित असेल तर आपलं राज्य सुरक्षित राहील. आणि आपलं जर राज्य सुरक्षित राहिलं तर नक्कीच आपला भारत देश हा सुरक्षित राहणार आहे. त्यामुळे घरी राहा, सुरक्षित राहा. जय हिंद, जय भारत.